हियर दैट इज व्हाट आई वाज टेलिंग यू कि वी हैव एस्टेब्लिश्ड हियर बुद्धिस्ट सेमिनरी विच इज गिविंग अ रियल बुद्धिज्म विच इज प्रेजेंटिंग बिकॉज इन इंट्रोडक्शन बाबा साहब इज सेइंग दैट इज इट नॉट अ राइट टाइम दैट दोज हु आर बुद्धिस्ट शुड टेक अप दिस प्रॉब्लम इन देयर हैंड इज इट नॉट द राइट टाइम सो हु विल टेक दिस मिशन द यंगस्टर्स मस्ट कम फॉरवर्ड बिकॉज अनलेस एंड अंटिल देयर इज अ बुद्धिस्ट सेमिनरी विच इज टीचिंग द बुद्धा एंड इज धम्मा इन इंग्लिश दिस इज अवर बिगेस्ट अचीवमेंट सो इन द इंट्रोडक्शन वॉट बाबा साहब इज अराइजिंग एंड वॉट ही इज पुटिंग सम प्रॉब्लम्स बिफोर यू बिकॉज सो मेनी पीपल दोज हु आर प्रीचिंग द बुद्धाज एंड धम्मा एंड टीचिंग दे आर ऑल्सो इन कन्फ्यूजन सो बाबा साहब इज करेक्टिंग देम ऑन द फोर प्रॉब्लम्स एंड बिफोर अंडरस्टैंडिंग बुद्धाज धम्मा बाबा साहब इज सेइंग दैट यू मस्ट अंडरस्टैंड दिस फोर प्रॉब्लम्स फर्स्ट इज दैट व्हाई डिड द बुद्धा टेक परिव्रजा दिस वॉज हिज फर्स्ट प्रॉब्लम Unless and until you know the answer, proper answer, the preachers are preaching the traditional answers, Baba Sahib is saying here. These are the absurd answers. These are not appealing to the reason. No. So he saw a sick person, he saw a dead person, then he saw an old person, this is a traditional answer. So then what was the problem? What was the real answer? The social conflict was the real answer. A teacher who is a preacher of Buddhism, he must know the exact answer. That the Shakyas and Koliyas, they were conflicting on the use of the river, Rohini. Okay, that was his social conflict. Baba Sahib is writing there, social conflict was the Siddhartha's problem. To find out the permanent solution, he was studying Dhyana, Samadhi, Pranayama, Anapanasati, but these ways couldn't give the answer. There was no answer. The ways proved failure. The second problem is Baba Sahib asking that what are the truths as far as the four truths are concerned. First truth is that the life is sorrow, then the birth is sorrow, then the death is sorrow, then the rebirth is sorrow. Is this a real answer? No. Then you are making the Buddhism a pessimistic gospel. You are denying the hope to the humanity. This way of presenting Buddhism is a nonsense way. You are creating a stumbling block in the way accepting Buddhism. Yes? Stumbling block. See, Baba Sahib is writing here. Then, did the Buddha say that the birth is sorrowful? Then the death is sorrowful? Then the rebirth is also sorrowful? Is this the philosophy of Buddha? Check yourself first. Buddha says, life, birth, as a human being, is a precious thing in the world. Then Buddha was the greatest optimistic. He was the psychologist. He discovered the Dhamma. So that's why the cause, unless and until you discover the cause of your suffering, he said that there is suffering in the world. Life is not sorrowful. See how the Buddha is telling to the five Parivrajakas at the Sarnatha. He says, the Buddha said, there is a suffering in the world, and the next sentence is that men are living in suffering. Yes. Means men are responsible for the suffering. Life is not sorrowful. How dare you are preaching in this way? Who told you? So Baba Sahib is asking, Baba Sahib is writing here. The third problem is that about his soul, the doctrine of soul, the doctrine of rebirth. Unless and until
there is a soul, how can there be rebirth? So Buddha said, there can be rebirth without soul. This is the teaching of the Buddha. He discarded the soul. He discarded the fatality. He denied the God and soul. He said, there is a consciousness. Consciousness. Yes. The God concept is a pessimistic way. It is an extremistic way. Buddha was not pessimist. He was not extremist. He was not annihilationist. He was a greatest realist. He was not artistic. All other religions, their founders made their religion artistic. Buddha was only the realistic. So rationalism and humanism is the unique amalgam of Buddhism. See, what is the definition of Buddha? What is the definition of Buddhism? The unique amalgam of rationalism and moralism or humanism, that is called Buddhism. Yes, so the rationalism is called Pragya. He made his two cornerstones of his Dhamma. First is Pragya. Pragya is called rationalism. And the other cornerstone is that? Maitri. Karuna, Maitri. That is called humanity. Vigyan aur manavta ka apurva mishran, jise kehte hain Buddhism. Wow, it's a good definition in the world. Yes. So that's why the relation between man and man is the center of my Dhamma. Buddha says, the center of my Dhamma is the relation of man between man in his life, on this earth. On this earth, while alive, not after death. After death. No. So these concepts are very revolutionary concept, my dear friends. Baba Saab was a greatest humanitarian. He was a socialist. He was a politician. What? He studied all religions for 35 years. So this is not the Buddhist Bible. Buddha and his Dhamma is not a Buddhist Bible. It is Bible of humanity. Bible of all humanity, my dear friends. Because he was not only the father of constitution, but he was the father of constitutional India. Wow. So the fourth problem is that, as far as about the bhikkhu, Baba Saab is asking, why did Buddha create a bhikkhu? What was his object? Did the Buddha want to create a perfect person? If he is a perfect person, then he is a selfish person. He is of no use for the propagation of Buddhism. Unless and until he proved himself as a philosopher, as a friend, as a guide, and as a social servant. He is a torchbearer of the society. He is the ideal example of the Buddha's ideal society. He must teach and preach the Buddha's Dhamma in a simple language. He must not emphasize on Pali or any other language. Buddha's speciality was, he used to preach his Dhamma in the common language which people could understand. In that time. That was his speciality. And that's why all could understood his Dhamma in a simple way, in a dignified language, in a simple language. Your language must be dignified and very simple. So that's why the monks, and the last problem Baba Saab says, the future of Buddha's Dhamma is absolutely depend upon the monks. Yes. Here Baba Saab is writing. The future of Buddha's Dhamma is depend upon the monks, upon their role, what role they are playing. Are they playing the role of social servant? Are they playing the role of a philosopher? Are they preaching equality, fraternity, peace, justice, love? Are they preaching? If they are not preaching, they are not monks in a real sense. So these are the very revolutionary problems before us. So that's why, my dear friends, it's your prime duty to understand the Buddha's Dhamma properly.
It's your prime duty to teach and preach the Buddha's Dhamma properly. And if you want to make the India an enlightened India, अगर आपको प्रबुद्ध भारत का निर्माण करना है तो आपको अपना मिशन भी समझ में आना चाहिए. You must understand what is your mission. Unless and until you understand your vision, how can you understand your mission? देखो मिशन की आंखें विजन होती है. मिशन की आंखें विजन होती है. Your mission without vision is also useless. And vision without mission is also useless. जाओ कहीं और को किसी को बताओ और. So both vision and mission are very important. अगर आपको बाबा साहब ने बोला है बहुत परिश्रम से मैंने यहाँ धम्म का गाड़ा लाया है, तो what do you mean by गाड़ा? I want to ask you, what do you mean by गाड़ा? Is it a chariot? Is it a four wheeler? Then गाड़ा means क्या? You please explain me. So गाड़ा is your self respect. यहाँ तक लाया है मैंने, अभी बेचना या इसको संभाल के रखना, इट इज योर ड्यूटी. नॉनसेंस. नाउ इट इज योर ड्यूटी. सो बाबा साहब को प्रेजेंट करते वक्त रिवॉल्यूशनरी प्रेजेंट करो उनको. ही इज कॉल्ड अ सिंबल ऑफ द नॉलेज. जो कैम्ब्रिज समझ सका, जो जापान समझ सका, व्हाई नॉट इंडिया? व्हाई नॉट द इंडिया? व्हेन द बुद्धा आस्क इफ योर चातुर्वर्ण्य इज एन आइडियल सोसाइटी, देन व्हाई इट इज नॉट यूनिवर्सल? Why it is only restricted to the India? That is why there was no answer before the Brahmins. No, the Buddha silenced them. Here Baba Sahib has written. They had no answer. So that's why, my dear friends, we are becoming expert preachers, revolutionary preachers of Buddha and his Dhamma. So Dhamma is a social philosophy. Dhamma is a social philosophy. Religion is a personal concept. Whatever religion you take, it makes no difference. But when there are two men, there must be a Dhamma, because Dhamma is a morality. So that's why the universal morality must be there. Group morality is an anti-social morality. So unless and until our friends, our so-called educated persons, they understand this universal morality, how can there be unity? So the ultimate solution of your unity is Dhamma, none other than the Dhamma, Dhamma and Dhamma. Okay, so thank you very much, my dear friends. So I think you might have got the point, and today's lecture is over here. Thank you very much. Jai Bhim to all of you. My dear friends, for the last 3 years, we arrange one conference here entitled Dhamma Education and Youth Empowerment Conference 2020 on Diksha Bhumi on 26th of January. So we are celebrating 70 glorious years of Indian Constitution, and on that day the youngsters are preaching the Buddha and his Dhamma, and they will speak on the Constitution also, and they will talk about their personality, how the Dhamma helps to develop our personality. And we, all the students, they are going to take part in this conference. And I sincerely request to all the youngsters and the college going students also that they should participate here, and they can take part as far as the Constitution is concerned. And they can speak on the Constitution, they can speak on the Dhamma, and those who have the mastery over the subjects, they are always welcome here. And because the International Buddhist Youth Council, this is a Buddhist seminary, and this seminary needs very well cultured students. And if you want to make this India an enlightened India, so I think that all should come here, and they should contribute, and they should take efforts to make this conference a very grand. Thank you very much.
नमो बुद्धाय, जय भीम साथियों। आने वाले 26 जनवरी को दीक्षा भूमि पे धम्म एजुकेशन एंड यूथ एम्पावरमेंट कॉन्फ्रेंस का आयोजन किया है। वो इसलिए किया है कि भारत भर में ये धम्म का प्रशिक्षण और बुद्ध एंड इस धम्म, ये सभी मानव जाति के लिए जो धम्म है, ये हमारे सभी के जीवन में काम आने वाला ऐसा प्रशिक्षण है, वो जाना चाहिए। और जो बुद्ध का जो धम्म है, उससे हम लोग प्रबुद्ध भारत की निर्मिति कर सकते हैं। सारा भारत ही हम लोग एक बुद्धमय बना के हम सब लोग खुशहाली से इस भारत देश को बहुत आगे और तरक्की पे लेके जा सकते हैं। इसलिए हम सब लोगों ने ये सोचा है कि दीक्षा भूमि पे, जो कि धम्म भूमि कहलाती है, प्रचारक भूमि है ये, और जहाँ से बाबा साहब ने धम्म दीक्षा दी थी, उसी धम्म दीक्षा भूमि से हम लोग ये 70 साल संविधान के जो पूरे हुई है, इसको मनाने हेतु हम लोग धम्म एजुकेशन एंड यूथ एम्पावरमेंट, ये हमारा तीसरा साल है। हम चाहते हैं कि सभी भारत के जो लोग हैं, उन्होंने यहाँ पे अपना योगदान देना चाहिए, ताकि हम लोग जो हमारा जो समाज है, ये जनमानस तक धम्म शिक्षा पहुँचाना यही सच्ची मानव सेवा है। और आइए हम सभी लोग इस धम्म शिक्षा अभियान का एक महत्वपूर्ण हिस्सा बनकर और यहाँ से प्रशिक्षित होकर जाइएगा। और बाबा साहब ने जो बुद्ध और उनका धम्म, इसको लेके जो भारत का जो संविधान की निर्मिति की है, तो सभी यहाँ पे एक ही मानव, सभी मानव, और दूसरा कोई जाति और कोई धर्म ना होना चाहिए। इसलिए बुद्ध और उनका धम्म जो देकर सभी मानव को मानवता का जो परिचय दिया है, इस परिचय को हम लोग आगे तक पहुंचाने का दृढ़ संकल्प करते हैं। आइए सभी लोग इसको ज्वाइन हो जाइएगा। थैंक यू वेरी मच। जय भीम। माई सेल्फ सुभाष शिंडे, आई एम अ प्रीचर ऑफ बुद्धा एंड इज धम्मा, एंड एवरी संडे वी टीच हियर द बुद्धा एंड इज धम्मा। और काफ़ी सारे बच्चे यहाँ पे बुद्ध और धम्म का प्रशिक्षण ले रहे हैं। बहुत अच्छा है कि हमारे जो कॉलेज में जाने वाले बच्चे, उन लोगों को धम्म की शिक्षा देकर हम उनका व्यक्तित्व का विकास करना चाहते हैं। उनको उनके वर्तनुक में काफ़ी सारे बदलाव भी आ जाते हैं। और एक मानव ने दूसरे मानव के साथ कैसा व्यवहार करना चाहिए, जिसे हम धम्म कहते हैं। और यही यहाँ पे दीक्षा भूमि पे प्रशिक्षण देने का काम पिछले 6 साल से किया जा रहा है। मुझे गर्व महसूस होता है कि कॉलेज में जाने वाले, स्कूलों में जाने वाले जो यंगस्टर्स है, जो बच्चे हैं, जो विद्यार्थी है, उन्होंने यहाँ पे आके इस प्रशिक्षण का लाभ उठाना चाहिए और भारत देश को एक खुशहाल राष्ट्र बनाने का संकल्प करना चाहिए। इसी कामना के साथ मैं मेरे 2 शब्द समाप्त करता हूँ। जय भीम। जय भीम। मी डॉक्टर नीना गोवर्धन वानखेडे, इथे दर संडेला बोधिवृक्षाच्या खाली दीक्षाभूमीमध्ये शेंडे सर बुद्ध अँड इज धम्मा, रिटन बाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ओरिजिनली रिटन बाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इन इंग्लिश, इथे आम्हाला ते प्रीच करतात आणि शिकवतात। आम्ही दर आठवड्यात इथे येऊन त्यांच्याकडनं हे प्रशिक्षण घेतो आणि आम्हीच नाही तर लहान मुलांपासून तर वृद्धापर्यंत सगळे शिकतात। आता आपलं 26 जानेवारीला इथे धम्म एज्युकेशन अँड यूथ एम्पॉवरमेंट कॉन्फरन्स आपण 2020 इथे ठेवलेली आहे 26 जानेवारीला, आणि आपलं मिशनच आहे धम्म प्रशिक्षण अंतर्गत आपली बुद्धविहारे धम्म प्रशिक्षणाची केंद्रे बनवा आणि प्रत्येक व्यक्तीला धम्म हा बाबासाहेबांनी लिहिलेला, इंग्लिशमध्ये लिहिलेला जो धम्म आहे तो प्रत्येक व्यक्तीला माहिती असायला हवं, आणि प्रत्येक व्यक्तीला माहिती होण्यासाठी त्यांनी त्याचे प्रीचर आणि प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे आणि देणं गरजेचं आहे। यासाठी हे मिशन आहे आणि म्हणूनच 26 जानेवारीला आपण एकत्रित यावं। मी सर्वांना अपील करते आणि विनंती करते मोठ्या संख्येने इथे येऊन ह्या कार्यक्रमाला सक्सेसफुल बनावं। जय भीम। प्रबुद्ध। जय भीम सर्वांना। सर एक पेज का। जय भीम सर्वांना। मी इंटरनॅशनल बुद्धिस्ट यूथ कॉन्फरन्स
26 जानेवारीला 2020 दीक्षाभूमी येथे इंटरनॅशनल बुद्धिस्ट यूथ कॉन्फरन्स ठेवलेली आहे. या कॉन्फरन्सतर्फे जेही आपण धम्म शिकणारे जे विद्यार्थी आहेत ते इथे येऊन धम्माचे प्रशिक्षण देतील. त्यामुळे ऑल ओवर इंडियामध्ये जे पण आपले लोक आहेत, समाज आहेत, त्यांनी इथे येऊन धम्म प्रशिक्षण घ्यावं इथे आणि आपापला तिथे जाऊन ते दुसऱ्यांनासुद्धा सांगावा, हीच अपील आहे. इंटरनॅशनल बुद्धिस्ट यूथ कॉन्फरन्सतर्फे दर संडेला इथे क्लास होत असतो. तर ज्यांना कोणाला इथे येऊन धम्म शिकायचं आहे ते इथे यावं त्यांनी आणि धम्म शिकावा आणि आपापल्या जागी जाऊन किंवा समाजामध्ये जाऊन दुसऱ्यांनापर्यंतसुद्धा हा धम्म पोचवावा. तर आणि हा धम्म जो आहे बाबासाहेबांनी लिहिलेल्या बुद्ध आणि धम्मामधून सर शिकवत असतात, त्यामुळे प्रत्येकाने इथे येऊन धम्म शिकावा, हीच विनंती सर्वांना आहे. जय भीम. माय नेम इज स्मिता नारनवरे. यहाँ पे हम एवरी संडे आते हैं. शेंडे सर जी का जो लेक्चर होता है धम्म के बारे में, उनके वो सुनने के लिए एवरी संडे आते हैं. और रियल में धम्म क्या है और जो इंग्लिश में है, आज के हर युवा पीढ़ी ने सुनना चाहिए. जबकि आज के जो जो जनरेशन है, न्यू जनरेशन, उनको इतना नॉलेज है नहीं. मैं चाहूँगी कि हर पेरेंट्स ने अपने बच्चों को यहाँ लाना चाहिए और उनको बताना चाहिए कि रियल में धम्म क्या है. और इसके लिए हर पेरेंट्स से विनंती है कि सबने अपने बच्चों को लेके आना चाहिए. और अभी जो 26 जनवरी को यहाँ पे एक सर हमारा प्रोग्राम है, कॉन्फ्रेंस है, तो मेरी सब जनता से आह्वान है, विनंती है कि सब यहाँ आके उस चर्चा सत्र में इनवाइटेड है. आप आइए और इसका नॉलेज लीजिए. थैंक यू. सर्वांना सप्रेम. जे भीम. माझं नाव मयुरी खोबरागडे आणि मी BSc फायनल इयरची स्टुडंट आहे. आणि IBSCला जॉईन करून मला आता 1 वर्ष होत आलं आहे. आणि सरांच्या सान्निध्यात राहून अगदी त्यांच्यासारखं घडण्यासाठी एक खूप चांगली अपॉर्च्युनिटी आम्हाला मिळालेली आहे. आणि जो एक निगेटिव्ह थॉट आपल्या समाजामध्ये कुठेतरी होता की दुसरा बुद्ध होऊच शकत नाही, दुसरे बाबासाहेब नाही होऊ शकत, पण आम्हाला सर सांगतात की जर तुम्ही मनात ठरवलं, जर तुम्ही त्यांच्या अकॉर्डिंग चाललेत, त्यांचे गुण जर तुम्ही आत्मसात करत आहेत, तर तुम्हीसुद्धा त्यांच्यासारखे बनू शकता. दुसऱ्या बाबासाहेब व्हायला वेळ लागणार नाही आणि दुसरा बुद्धही व्हायला वेळ लागणार नाही. आणि राहिला प्रश्न जे एक प्रॉपर व्यक्ती होण्याचा, एक आयडियल पर्सन होण्याचा, त्यासाठी जे आपले सर्व गुण आहेत, मीन्स ग्रीड्स आहेत, मग लोभ, राग, द्वेष, या सर्व गोष्टींना खूप लोक म्हणतात की याला काढून टाका, पण हे काढणं खूप कठीण आहे, मीन्स इम्पॉसिबल आहे. कारण ॲज अ बिईंग ह्युमन तुम्ही या गोष्टींना काढूच शकत नाही. पण सरांनी जो धम्म शिकवला आहे आम्हाला, त्याद्वारे आम्हाला हे कळतं की जेव्हा या गोष्टींना तुम्ही काढू शकत नाही, पण एक मार्ग आहे तो म्हणजे मध्यम मार्ग, उसको मिडल वे बोलते हैं. और मी त्याच्या थ्रू आपण या सर्व गोष्टींना कंट्रोल करू शकतो. नाही जरी काढतायत, पण आपण त्याला कंट्रोल करू शकतो आणि त्याद्वारे मीन्स त्यानुसार मग आपण एक चांगलं व्यक्तिमत्व घडू शकतो. थँक्यू सो मच. मराठीत बोलू की हिंदीत? भीम. माझे नाव निखिल बोरिये आहे आणि मी 3 वर्षापासून IBYCला जॉईन झालेलो आहे आणि धम्म सरांकडून शिकत आहे. सर अत्यंत सरळपणे आणि एकदम सोप्पा करून आम्हाला धम्म समजवून सांगतात आणि खूप चांगल्या तऱ्हेने आणि त्यांच्या पद्धतीने ते आम्हाला धम्म समजवून सांगतात आणि त्याच्यामधल्या डिफिकल्टीज पण आम्हाला समजवून सांगतात. आणि जेव्हापासून मी IBYC जॉईन केलं तेव्हापासून मला कळलं की बाबासाहेब आणि बुद्ध हे मेले नाही, हे जिवंतच आहेत आणि आपल्याला यांचे नावं आणि यांनी जे काम केलं ते जिवंतच ठेवायचं आहे असं मला वाटते. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय भीम. माझं नाव बादल पाटील. सगळ्यांना माझा जय भीम. इथे आल्यावर असं मनाला वाटतं म्हणजे माझ्या मनात काही वगैरे असे निगेटिव्ह विचार राहिले तर ते सगळे पॉझिटिव्ह होऊन जातात. काही निगेटिव्ह थिंकिंग राहत नाही, मनाला शांती मिळते. आणखी एक नवीन संदेश मिळतो की आपण जर 22 प्रतिज्ञांचं पालन केलं तर आपण एक चांगला बौद्ध म्हणून राहू. कारण की असं बौद्ध असा धर्म आहे की कोणत्याच धर्मापेक्षा म्हणजे मी उच्च आहे निचा आहे असं मानत नाही, सगळे समान आहे, सगळ्यांना सारखं असं समजतो. एवढे बोलून मी माझे 2 शब्द समजतो. जय भीम.